तुम्ही कधी असा विचार केला आहे का? हॉटेलमध्ये मिळणारी झणझणीत मसालेदार मालवणी पद्धतीची अंडा करी आता आपण घरच्या घरी बनवू शकतो. आज मी तुम्हाला अशी रेसिपी सांगणार आहे जी खाल्ल्यानंतर तुम्ही बोटं चाकत बसाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण वाटणाचं साहित्य बघूया. तर इथे मी पाववाटी सुकं खोबरं, पाववाटी ओलं खोबरं, एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतले, त्याचसोबत थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आणि त्यानंतर त्याचं वाटण करून घ्यायचं. इथे आपण फोडणीसाठी एक तमालपत्र घेतलं आहे, एक छोटा टोमॅटो कापून घेतला आहे आणि एक छोटा कांदा कापून घेतला आहे. सोबतच आपण घेतलं आहे पाव चमचा हळद, 1.5 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. इथे मी 6 अंडी फोडून घेतली आहेत. आज आपण उकडलेल्या अंड्यांपासून मालवणी पद्धतीने अंडा करी बनवणार आहोत. आता आपण सगळे साहित्य भाजून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढईमध्ये सगळ्यात आधी कांदा घालून घेणार आहे. कांदा आपल्याला 1 ते 2 मिनिटं तेल न घालता परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाले. आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घालूयात. आता तेल घालून कांदा हलकासा रंग येईपर्यंत परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण पाकळ्या आणि आल्याचे तुकडे. लसूण आणि आलं सुद्धा आपल्याला कांद्यासोबत छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलकासा रंग चेंज झालाय. आता आपण यामध्ये ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि ओलं खोबरं सुद्धा कांद्यासोबत छान भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं कसं पटकन भाजलं जातं, त्यामुळे आपण ते नंतर घालणार आहोत. कांदा खोबऱ्याचा रंग चेंज झालाय. आता आपण यामध्ये सुकं खोबरं घालून घेणार आहोत आणि सुकं खोबरं सुद्धा कांद्या खोबऱ्यासोबत छान भाजून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचंय. जर कांद्या खोबऱ्याचं वाटण व्यवस्थित भाजलेलं असेल तर कोणती भाजी असू देत किंवा कोणताही रस्सा असू देत, त्याची चव अप्रतिमच लागते. तुम्ही पाहू शकता कांद्या खोबऱ्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये घालूयात मुठभर कोथिंबीर आणि कोथिंबीरसुद्धा या वाटणामध्ये थोडीशी भाजून घेऊयात. आपलं सर्व साहित्य भाजून झालंय. आता आपण हे थंड करून याचं वाटण बनवून घेऊयात. आता आपण अंडा करी बनवायला घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घालून घेते. तेल थोडंसं तापलं की यामध्ये घालायचं आहे तमालपत्र. सोबतच घालूया बारीक कापलेला कांदा. कांदा आपल्याला रंग बदलेस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलका रंग चेंज झालाय. आता यामध्ये आपण घालूया बारीक कापलेला टोमॅटो आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटातच टोमॅटो मऊ झाले. आता यामध्ये आपण घालूयात पाव चमचा हळद, मालवणी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि सोबतच गरम मसाला सुद्धा घालायचा आहे. आता हे सर्व पावडर मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते करपणार नाहीत. मसाले परतून झालेत. आता यामध्ये आपण जे कांद्या खोबऱ्याचं वाटण करून घेतलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि हे कांद्या खोबऱ्याचं वाटण मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्ही कांदा खोबरं भाजून फ्रीजमध्ये ठेवलात तर ते आठवडाभर छान राहतं आणि जेव्हा तुम्हाला अशी रस्सेवाली भाजी बनवायची असेल तेव्हा तुम्ही ते पटकन काढून वाटून घेऊ शकता आणि छान रस्सेदार भाजी बनवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकतात काही मिनिटातच आपलं हे वाटण संपूर्ण मिक्स झालेलं आहे. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. जसजसं वाटण छान भाजलं जातं तसतसा त्याचा खूप छान सुगंध येतो. तेव्हा समजायचं की आपलं वाटण छान भाजून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलं आहे. आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जितपत पातळ किंवा जाड रस्सा हवा आहे तेवढं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता आपल्याला याला छान खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता उकळी यायला सुरुवात झाली आहे.
साधारण 5-7 मिनटातच छान उकळी आलेली आहे. आता आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला अंडी घालायची आहेत. तर इथे मी अंड्यांना मधून थोड्या थोड्या चिरा देऊन घेतले आहेत. तर आता आपण यामध्ये एक एक करून अंडी सोडून घेऊयात आणि पुन्हा थोडंसं एकजीव करून घेऊयात. अंडी घालून हा रस्सा 5 मिनटं उकळून घ्यायचा आहे. गॅस कमी करायचा आहे आणि याला 5 मिनटं असं शिजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त तवंग आलेला आहे. आता यावर आपण कोथिंबीर घालूया आणि हा रस्सा गरमागरम सर्व करूया. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी मालवणी पद्धतीची अंडा करी बनवून तयार आहे. ही अंडा करी तुम्ही भाकरी, पोळी किंवा भातासोबत सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. थँक्यू.